Hi students, in last lecture we have seen the topic oscillations. Now in today's lecture we are going to discuss a new important topic which is stationary waves. Okay, in this topic first we will see the important formulae. First is equation of the stationary wave. Equation of stationary wave is x is equal to 2a cos 2 pi x upon lambda sin 2 pi nt. Here in place of 2a cos 2 pi x upon lambda, capital R is given. Here capital R is equal to 2a cos 2 pi x upon lambda, which is the amplitude of the resultant stationary wave. Okay. Now remember that distance between adjacent node and antinode is lambda by adjacent nodes and antinodes is lambda by 2, and distance between a node and antinode is lambda by 4. Remember, the distance between two nodes, adjacent nodes or two adjacent antinodes is lambda by 2, and distance between a node and antinode is lambda by 4. Next, see vibrating strings. For vibrating string, velocity is v equal to under root t by m. Then frequency of fundamental mode n can be found for the string 1 upon 2l under root t by m. Okay, here m is the linear mass density and t is the tension in the string. Now if we put in place of small m capital M upon L, here m is the mass which is volume into density, then we get the relation n is equal to 1 upon 2 Lr under root t upon pi rho. Okay, here R is the radius of cross section of the wire, rho is the mass density of the string, and capital M is the mass of the string, capital L is the length of the string. Okay, then next see frequency of pith overtone. ज्या वेळेस स्ट्रिंगवरच्या स्टेशनरी वेव्स आपण बघतो त्यावेळेस फ्रिक्वेन्सी ऑफ पीथ ओव्हरटोन जर तुम्हाला फाइंड आउट करायची आहे तर ती कशी फाइंड आउट केली जाईल, तर एन पी इज इक्वल टू पी प्लस 1 अपॉन 2l अंडर रूट टी बाय एम. ओके, फॉर्म्युला काय आहे बघा, एन पी इज इक्वल टू पी प्लस 1 अपॉन 2l अंडर रूट टी बाय एम. इथं आपण असा फॉर्म्युला लिहू शकतो की एन पी इज इक्वल टू फ्रिक्वेन्सी ऑफ पीथ ओव्हरटोन इज इक्वल टू पी प्लस 1 इंटू एन. ओके, काय सांगितलेलं आहे बघा, पीथ ओव्हरटोनची फ्रिक्वेन्सी कशी काढायची, तर फ्रिक्वेन्सी ऑफ पी प्लस 1 हार्मोनिक. ओके, म्हणजे पीथ ओव्हरटोनची फ्रिक्वेन्सी म्हणजे एन पी असेल, ती फाइंड आउट कशी केली जाईल, तर पी प्लस 1 इंटू एन केलं जाईल. जर फर्स्ट ओव्हरटोनची फ्रिक्वेन्सी असेल तर ती काय येईल बघा, 1 प्लस 1 म्हणजे 2n अशी येईल. त्यानंतर सेकंड ओव्हरटोनची फ्रिक्वेन्सी काढायची असेल तर ती कशी काढायची, 2 प्लस 1 इंटू n म्हणजे 3n. ओके, अशा प्रकारे फ्रिक्वेन्सी ऑफ पीथ ओव्हरटोन इज इक्वल टू काय असणार आहे, फ्रिक्वेन्सी ऑफ पी प्लस 1 हार्मोनिक असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघतोय आपण लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंगमध्ये फर्स्ट लॉ आहे की फ्रिक्वेन्सी एन इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू लेंथ, एन इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू एल, that is NL is equal to constant. Then second law is law of tension. Law of tension is frequency N is directly proportional to square root of the tension in the string. Frequency N is directly proportional to square root of tension. Okay, त्यानंतर law of density काय आहे बघा, तर frequency N is inversely proportional to root rho. फ्रिक्वेन्सी एन इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू रूट रो. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे बघा सोनोमीटर. सोनोमीटरसाठी फ्रिक्वेन्सी ऑफ फंडामेंटल मोड काढायची असेल तर फॉर्म्युला आहे एन इज इक्वल टू 1 अपॉन 2l अंडर रूट टी बाय एम. जसा आपण आता स्ट्रिंगसाठी फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला बघितला तोच फॉर्म्युला सोनोमीटरमध्ये येईल, एन इक्वल टू 1 अपॉन 2l अंडर रूट टी बाय एम. ओके, त्यानंतर तो फॉर्म्युला जर आपण एल आर पाय या फॉर्ममध्ये लिहिला तर स्ट्रिंगचा जसा फॉर्म्युला होता तसाच सेम इकडे येईल बघा. काय आहे फॉर्म्युला, 1 अपॉन 2 LR अंडर रूट टी अपॉन पाय रो. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा की एन लोड इन एअर अपॉन एन लोड इमर्स्ड इन वॉटर.
म्हणजे ज्या वेळेस एखादा ऑब्जेक्ट ज्याच लोड म्हणूयात आपण त्याला, तो एअरमध्ये असेल त्यावेळेस त्याची फ्रिक्वेन्सी एन लोड असेल. ज्यावेळेस तो वॉटरमध्ये इमर्स केला जाईल त्यावेळेस एन लोड इमर्स्ड इन वॉटर असेल, इज इक्वल टू काय असेल बघा, रो लोड अपॉन रो लोड मायनस रो वॉटर. ओके, म्हणजे एन लोड इन एअर कशी काढाल अपॉन एन लोड इन वॉटर कशी काढाल, अंडर रूट रो लोड अपॉन रो लोड मायनस रो वॉटर. ओके, आता हेच जर तुम्ही हे रिलेशन आत्ता जे बघितलं तर डेन्सिटीच्या फॉर्ममध्ये होतं. स्पेसिफिक ग्रॅव्हिटीच्या फॉर्ममध्ये फॉर्म्युला येईल अंडर रूट सिग्मा लोड अपॉन सिग्मा लोड मायनस 1. म्हणजे काय केलं आपण तर आत्ता रोचं जे इक्वेशन होतं की नाही त्या इक्वेशनमध्ये काय केलं तर रो वॉटरनी डिव्हाइड केलं. म्हणजे रो लोड अपॉन रो वॉटर तिथे काय येणार सिग्मा लोड. ओके, सिमिलरली रो वॉटर अपॉन रो वॉटर केल्यावर आन्सर येईल 1. म्हणजे आत्ता हे जे सेकंड इक्वेशन होतं या सेकंड इक्वेशनमध्ये रो लोडला आपण डिव्हाइड केलं रो वॉटरने, रो वॉटरला सुद्धा रो वॉटरने डिव्हाइड केलं. म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोघांना जर तुम्ही रो वॉटरनं डिव्हाइड केलं तर काय येईल बघा, सिग्मा लोड अपॉन सिग्मा लोड मायनस 1. आणि टीच्या फॉर्ममध्ये फॉर्म्युला काय आहे बघा, अंडर रूट T1 अपॉन T2. ओके, त्यानंतर नेक्स्ट फॉर्म्युला बघायचा आहे. रो म्हणजे काय आहे, मास डेन्सिटी, सिग्मा आहे रिलेटिव्ह डेन्सिटी, त्यानंतर T1 आहे वेट ऑफ द लोड इन एअर आणि T2 आहे वेट ऑफ द लोड इन वॉटर. त्यानंतर नेक्स्ट आहे व्हायब्रेटिंग एअर कॉलम्स. व्हायब्रेटिंग एअर कॉलम्स जे आहेत त्याच्यामध्ये बघा, फॉर ट्यूब ओपन और पाईप क्लोज्ड ॲट वन एंड. जर एखादी ट्यूब आहे किंवा एखादी पाईप आहे ती एका साईडला क्लोज आहे तर त्या क्लोज पाईपसाठी फंडामेंटल मोड म्हणजेच काय त्याला म्हणूया आपण फर्स्ट हार्मोनिक, हा याच्यासाठी वेवलेंथ इज इक्वल टू काय असणार, लॅम्बडा इज इक्वल टू 4L. ज्या वेळेस एखादी पाईप आहे आणि त्याच्यामध्ये क्लोज पाईप आहे त्याच्यामध्ये फंडामेंटल मोड आहे त्याच्यासाठी असणारे वेवलेंथ लॅम्बडा इक्वल टू काय असेल 4L असेल. आता त्यानंतर फ्रिक्वेन्सी काढायची आहे, एन इज इक्वल टू फॉर्म्युला V अपॉन 4L. ओके, V इक्वल टू काय एन इक्वल टू काय असेल V अपॉन 4L. आणि एंड करेक्शनसाठी इथे एक लक्षात ठेवायचं, जितके क्लोज एंड असणार आहेत तितक्या टाइम्स स्मॉल ई एंड करेक्शन हे लेंथमध्ये काय होणार आहे, ॲड होणार आहे. बरोबर, एका साईडला जर क्लोज एंड आहे तर तुम्ही फक्त L+E असं एंड करेक्शन ॲप्लाय कराल. जर पाईप ही दोन्ही साईडला ओपन आहे तर त्या केसमध्ये तुम्हाला एंड करेक्शन दोन्ही एंडला ॲप्लाय करावं लागतं आणि मग त्याचा फॉर्म्युला येतो L+2E. हे लक्षात ठेवायचं आहे. आता इथे पाईप ही एका साईडला क्लोज आहे त्याच्यामुळे आपण एकाच क्लोज एंडला फक्त काय करणार, एंड करेक्शन ॲप्लाय करणार आणि मग फ्रिक्वेन्सी एन इक्वल टू काय येणार V अपॉन 4. एलची व्हॅल्यू रिप्लेस होईल L+E. ओके, म्हणजे L+e. आणि इथे स्मॉल ई म्हणजे एंड करेक्शन आहे आणि ते कसं फाइंड आउट केलं जातं तर 0.3 इंटू D. 0.3 कशाला मल्टिप्लाय केलेलं आहे बघा, डायमीटरला मल्टिप्लाय केलेलं आहे. नेक्स्ट आहे की पीथ ओव्हरटोनची फ्रिक्वेन्सी कशी फाइंड आउट करायची, कोणासाठी तर एका साईडला क्लोज असणाऱ्या पाईपमध्ये पीथ ओव्हरटोनची फ्रिक्वेन्सी कशी काढायची बघा. पीथ ओव्हरटोनसाठी वेवलेंथ कशी काढली जाईल, लॅम्बडा P इज इक्वल टू 2L अपॉन 2P+1. आणि फ्रिक्वेन्सी कशी काढली जाईल बघा, 2P+1 इंटू V अपॉन 4L. 2P+1 इंटू V अपॉन 4L या फॉर्म्युल्याने आपण याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी पीथ ओव्हरटोनची फ्रिक्वेन्सी काढू शकतो. NP इक्वल टू V अपॉन 4L इंटू 2P+1. ओके, म्हणजेच काय तर 2P+1 इंटू N आणि N म्हणजे काय असते तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी असते. आलं लक्षात. मग फ्रिक्वेन्सी ऑफ पीथ ओव्हरटोन इज इक्वल टू काय असणार, फ्रिक्वेन्सी ऑफ 2P+1th हार्मोनिक. म्हणजे काय लक्षात आलं आपल्या की स्ट्रिंगमध्ये ऑल हार्मोनिक प्रेझेंट असतात आणि जर पाईप एका साईडला क्लोज असेल एका साईडला ओपन असेल तर अशा पाईपमध्ये जे व्हायब्रेशन्स आहेत ते कोणते असतील, ऑड हार्मोनिक्स. ओके, म्हणजे क्लोज पाईपमध्ये ऑड हार्मोनिक्स क्रिएट होतात आणि स्ट्रिंगवर ऑल हार्मोनिक्स क्रिएट होतात. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, फॉर ट्यूब और पाईप ओपन ॲट बोथ एंड्स. जर आता पाईप ही दोन्ही साईडला ओपन आहे तर अशा केसमध्ये
फंडामेंटल मोड जो आहे त्याच्यामध्ये वेवलेंथ लॅम्बडा कशी काढली जाते 12. आता लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण हा फॉर्म्युला पाहिला होता की क्लोज आहे पाईप एका साईडला, तर त्याची वेवलेंथ बघा काय होती, लॅम्बडा इक्वल टू 4L. वेवलेंथ काय होती बघा इथे, लॅम्बडा इज इक्वल टू 4L होती. ओके, आणि मग फंडामेंटल फ्रिक्वेन्सी काय येते तर V अपॉन लॅम्बडा म्हणजेच V अपॉन 4L. ओके, त्यानंतर आता आपण इथे बघतोय की ओपन पाईप आहे, तर त्याच्यासाठी लॅम्बडा इक्वल टू किती आहे बघा 12. लॅम्बडा इज इक्वल टू 12 आहे. आणि फ्रिक्वेन्सी आपण कशी काढतो तर N इज इक्वल टू V अपॉन लॅम्बडा. लॅम्बडा किती आहे 12, मग फ्रिक्वेन्सी N इक्वल टू काय येणार V अपॉन 12. जर तुम्ही N करेक्शन अप्लाय केलं तर L इज इक्वल टू काय येणार L प्लस E, मग V अपॉन 2 इंटू L प्लस E अशा प्रकारे फ्रिक्वेन्सी N मिळेल. ओके, आणि इथं काय केलेलं आहे बघा L प्लस 2E करावं लागेल, म्हणजे इथं N करेक्शन E कसं काढणार आहात तुम्ही तर 0.6D. लक्षात ठेवा, क्लोज पाईपसाठी ज्यावेळेस आपण N करेक्शन फाइंड आउट केलं त्यावेळेस E इक्वल टू किती होता 0.3D. आणि त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं की जर किती ओपन एंड आहेत हे चेक केलं जाईल. ओके, ओपन एंड किती आहेत, इथं आत्ता किती आहेत ओपन एंड 2 आहेत. ज्यावेळेस पाईप क्लोज होती तर त्याच्यामध्ये एका साईडला क्लोज आहे एका साईडला ओपन आहे, मग त्याच्यामध्ये ओपन एंड किती आहेत एकच होतं, आणि मग त्याच्यामुळे एन करेक्शन तुम्ही किती टाइम्स अप्लाय केलं तर एक टाइम अप्लाय केलं. आता पाईप ज्यावेळेस दोन्ही साईडला ओपन आहे त्यावेळेस त्याच्यामध्ये तुम्हाला ओपन एंड 2 असल्यामुळे एन करेक्शन किती वेळा अप्लाय करावं लागेल तर 2 वेळा अप्लाय करावं लागेल. आणि त्यामुळे मग लेंथ काय येईल L प्लस 2E असं येईल. आणि मग E इक्वल टू किती असतं 0.3D, आणि त्याला 2ने मल्टिप्लाय केलं की मग किती येईल 0.6D. आणि त्यामुळे मग फॉर्म्युला Eचा काय येतो 0.6D ओपन एंडसाठी. हेच लक्षात ठेवा की ओपन एंड किती आहेत ते लक्षात घ्यायचं आणि मग एंड करेक्शन अप्लाय करायचं. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा पीथ ओव्हरटोन. ओके, पीथ ओव्हरटोन जर पाईप दोन्ही साईडला ओपन असेल तर त्या पाईपसाठी पीथ ओव्हरटोन जो आहे त्याची वेवलेंथ लॅम्बडा पी कशी काढली जाईल बघा 2L अपॉन P प्लस 1. फॉर्म्युला आहे 2L अपॉन P प्लस 1. फ्रिक्वेन्सी कशी काढायची बघा NP इज इक्वल टू P प्लस 1 इंटू V अपॉन 2L. फॉर्म्युला आहे P प्लस 1 इंटू V अपॉन 2L, आणि V अपॉन 2L म्हणजे आहे फंडामेंटल फ्रिक्वेन्सी, म्हणजे NP इक्वल टू काय असेल P प्लस 1 इंटू N. फॉर्म्युला आहे NP इज इक्वल टू P प्लस 1 इंटू N. त्यानंतर इथे फ्रिक्वेन्सी ऑफ पीथ ओव्हरटोन इज इक्वल टू काय बघा फ्रिक्वेन्सी ऑफ P प्लस 1th हार्मोनिक. फ्रिक्वेन्सी ऑफ पीथ ओव्हरटोन इज इक्वल टू काय आहे फ्रिक्वेन्सी ऑफ P प्लस 1th हार्मोनिक. ओके, म्हणजेच जर तुम्ही पाईप एका साईडला क्लोज असलेली घेतली तर त्या पाईपमध्ये जे व्हायब्रेशन्स आहेत त्याच्यामध्ये ऑड हार्मोनिक्स प्रेझेंट आहेत, आणि जर पाईप दोन्ही साईडला ओपन असेल तर त्या पाईपमध्ये ऑल हार्मोनिक्स प्रेझेंट आहेत, आणि स्ट्रिंग जी आहे त्या स्ट्रिंगच्या व्हायब्रेशन्समध्ये सुद्धा ऑल हार्मोनिक्स प्रेझेंट आहेत. त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण रेझोनन्स ट्यूब. रेझोनन्स ट्यूबमध्ये फर्स्ट आहे वेलॉसिटी. वेलॉसिटी V इक्वल टू फॉर्म्युला काय असेल 4NL. ओके, रेझोनन्स ट्यूब ही एका साईडला क्लोज असते एका साईडला ओपन असते, आणि मग आपल्याला माहिती आहे की जर पाईप ही एका साईडला क्लोज असेल तर त्याचा फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला N इक्वल टू काय असतो V अपॉन 4L असतो, म्हणजे V इक्वल टू काय येणार 4NL असा फॉर्म्युला येईल. आणि जर N करेक्शन अप्लाय केलं तर काय येईल ते L प्लस 0.3D. ओके, मग फॉर्म्युला येईल V इक्वल टू 4N इंटू ब्रॅकेट L प्लस 0.3D. आता एंड करेक्शन कसं काढलं जातं तर E इक्वल टू काय असतं L2 मायनस 3L1 अपॉन 2. फॉर्म्युला काय आहे L2 मायनस 3L1 अपॉन 2. त्यानंतर पुढे काय सांगितलेलं आहे बघा मेल्डेज एक्सपेरिमेंट. मेल्डेज एक्सपेरिमेंट जो आहे त्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फोर्क फॉर पीथ हार्मोनिक. कितवा हार्मोनिक आहे पीथ हार्मोनिक, तर त्याच्यासाठी तुम्ही फ्रिक्वेन्सी ट्युनिंग फोर्कची कशी काढणार त्याच्यामध्ये 2 कंडिशन आहेत. फर्स्ट कंडिशन आहे फॉर परपॅन्डिक्युलर पोझिशन. जर परपॅन्डिक्युलर ठेवला तुम्ही ट्युनिंग फोर्क तर काय येईल बघा कॅपिटल N इज इक्वल टू P अपॉन 2L अंडर रूट T बाय M इज इक्वल टू स्मॉल n. ओके, कॅपिटल N इक्वल टू काय असणार स्मॉल n, आणि फॉर्म्युला असेल P अपॉन 2L अंडर रूट T बाय M.
आणि जर पॅरलल पोझिशन असेल तर कॅपिटल N इज इक्वल टू असेल P/12 √T/m आहे आणि ह्याला 2नी काय करायचं मल्टिप्लाय आणि मग इथं फॉर्म्युला येईल P/L √T/m. म्हणजेच जर परपेंडिक्युलर पोझिशन आहे तर कॅपिटल N इज इक्वल टू स्मॉल l असेल आणि पॅरलल पोझिशन आहे तर कॅपिटल N इक्वल टू काय असेल 2 × स्मॉल n आणि स्मॉल n म्हणजे आहे फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग आणि कॅपिटल N म्हणजे आहे फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फोर्क. म्हणजे परपेंडिक्युलर पोझिशनमध्ये ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी इक्वल टू व्हायब्रेटिंग स्ट्रिंगची फ्रिक्वेन्सी असते आणि पॅरलल पोझिशनमध्ये ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी इक्वल टू 2 × फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग असते. त्यानंतर नेक्स्ट बघणार आहोत आपण पुढचा फॉर्म्युला. द बेसिक फॉर्म्युला फॉर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इन स्ट्रेच स्ट्रिंग. काय फॉर्म्युला आहे P/12 √T/m. इफ द आता इथे P म्हणजे काय असतं तर नंबर ऑफ लूप्स, किती लूप फॉर्म झाले त्याला आपण नंबर घेतो P. ओके, जर एकच लूप असेल तर काय येईल बघा 1/12 √2/m. जर दोन लूप असतील तर काय येणार 2/12 √T/m. म्हणजेच आता फर्स्ट जे आहे बघा, ज्यावेळेस Pची व्हॅल्यू तुम्ही 1 घेता त्यावेळेस ती फ्रिक्वेन्सी कोणती असते फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. Pची व्हॅल्यू जर तुम्ही 2 घेतली तर ते काय झालं सेकंड हार्मोनिक झालं. ओके, अशाच प्रकारे पुढचा फॉर्म्युला बघा. देर आर ओनली 2 फॉर्म्युले फॉर ट्यूब. ट्यूब ज्या असतात त्याच्यासाठी फॉर्म्युला लक्षात ठेवा. ओपन ट्यूब असेल दोन्ही साईडला ओपन आहे तर त्या केसमध्ये N इक्वल टू काय येणार V/12. ओके, आणि याच्यामध्ये कोणते हार्मोनिक्स प्रेझेंट आहेत तर ऑल हार्मोनिक्स प्रेझेंट आहेत. त्यानंतर नेक्स्ट बघा की जर ट्यूब ही एका साईडला क्लोज असेल तर त्याच्यासाठी काय येईल तर N इज इक्वल टू V/4L येईल. फॉर ट्यूब क्लोज ॲट वन एंड N इक्वल टू असेल V/4L. ओके, आणि जर ट्यूब ही एका साईडला क्लोज असेल तर त्याच्यामध्ये फक्त ऑड हार्मोनिक्स प्रेझेंट असणार आहेत. नेक्स्ट बघा फ्रिक्वेन्सी ऑफ हार्मोनिक्स प्रोड्यूस्ड इन क्लोज्ड ऑर्गन पाईप इज गिव्हन बाय. काय सांगितलं आहे की फ्रिक्वेन्सी ऑफ हार्मोनिक्स प्रोड्यूस्ड इन क्लोज्ड ऑर्गन पाईप इज गिव्हन बाय N इज इक्वल टू 2R-1 × V/4L. ओके, आणि N कसा काढला जाईल R × V/12. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघा इफ द पॅन इन मेल्डेज एक्सपेरिमेंट इज इमर्स्ड इन लिक्विड ऑफ डेन्सिटी रो रिप्लेस G/G × 1 - ρ/σ. हा शॉर्टकट लक्षात ठेवायचा सगळ्यांनी. मेल्डेज एक्सपेरिमेंट दिला असेल तुम्हाला आणि इफ द पॅन इन द मेल्डेज एक्सपेरिमेंट इज इमर्स्ड इन अ लिक्विड. तो पॅन जो आहे मेल्डेज एक्सपेरिमेंटमधला तो जर लिक्विडमध्ये इमर्स केला असेल आणि लिक्विडची डेन्सिटी रो असेल तर त्या केसमध्ये Gच्या ऐवजी तुम्ही काय लिहिणार आहात G × 1 - ρ/σ. ओके, आणि इथं सिग्मा म्हणजे काय तर डेन्सिटी ऑफ द मास केप्ट इन द पॅन आणि रो म्हणजे काय तर डेन्सिटी ऑफ द लिक्विड इन विच द पॅन इज इमर्स्ड. सिग्मा म्हणजे पॅनमध्ये जे मास आहे त्याची डेन्सिटी आणि रो म्हणजे आहे ज्याच्यामध्ये इमर्स केलं आहे त्या लिक्विडची डेन्सिटी. काय लक्षात ठेवलं मेल्डेज एक्सपेरिमेंटमध्ये तुम्ही जर असं दिलं असेल की पॅन हा लिक्विडमध्ये इमर्स केला तर त्या केसमध्ये G रिप्लेस कशाने केला जाईल तर G × 1 - ρ/σ. पुढचा बघा इफ इन द क्वेश्चन ऑन द मेल्डेज एक्सपेरिमेंट टेन्शन इज प्रोव्हाइडेड. ओके, टेन्शन दिलं असेल मेल्डेज एक्सपेरिमेंटमध्ये तर N1/N2 इक्वल टू काय येणार √T1/T2. नेक्स्ट फॉर द फर्स्ट 2 रेझोनन्सेस विथ अ ट्युनिंग फोर्क ऑफ फ्रिक्वेन्सी N V इक्वल टू 2N × L2 - L1 आणि E इक्वल टू काय येतं 1/2 × L2 - 3L1. लक्षात ठेवायचे हे शॉर्टकट आहेत सगळे. बघा फर्स्ट 2 रेझोनन्स म्हणजे पहिले 2 रेझोनन्स जे आहेत त्याच्यासाठी फॉर्म्युला काय येणार V इक्वल टू 2N × L2 - L1 2N × L2 - L1 आणि E इक्वल टू काय असेल 1/2 × L2 - 3L1. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघा फॉर अ स्टॉप्ड पाईप क्लोज ॲट वन एंड N करेक्शन अप्लाय करायचं आहे. E कसं का काढाल तुम्ही फॉर्म्युला आहे N1L1 - N2L2 / N2 - L1 किंवा याच्याऐवजी तुम्ही असं पण लिहू शकता की N2L2 - N1L1 / N1 - N2. त्यानंतर नेक्स्ट फॉर्म्युला बघायचा आहे आपल्याला फॉर
सेम फॉर अ पाईप ओपन ॲट बोथ एंड्स. ओके, जर पाईप ही दोन्ही साईडला ओपन असेल तर त्या केसमध्ये ई इक्वल टू फॉर्म्युला काय येईल बघा. आत्ता जो क्लोज पाईपचा फॉर्म्युला होता तोच येणार, फक्त डिनॉमिनेटरला 2 डिव्हाइड केलं जाईल. ओके, पाईप जर दोन्ही साईडला ओपन आहे तर एंड करेक्शनच्या फॉर्म्युल्यामध्ये चेंज काय, डिनॉमिनेटरला तुम्ही 2 ॲड केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, फॉर सेम लेंथ एल एन ओपन इज इक्वल टू काय असेल 2n क्लोज्ड. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे फ्रिक्वेन्सी ऑफ ओपन पाईप कोणता फॉर्म्युला आहे V/4L आणि फ्रिक्वेन्सी फॉर क्लोज पाईप फॉर्म्युला आहे V/2L. म्हणजेच काय, V/2L जी आहे ती कुणाची, V/2L ही कुणाची आहे, क्लोज पाईप ओपन पाईपसाठी आहे आणि क्लोज पाईपसाठी त्याचा फॉर्म्युला काय आहे तर V/4L. ओके, लक्षात ठेवा, क्लोज पाईप असेल फॉर्म्युला आहे V/4L, ओपन पाईप असेल फॉर्म्युला आहे V/2L. मग यांच्यामध्ये रिलेशन काय येईल तर n ओपन इज इक्वल टू काय असेल 2n क्लोज्ड. ओके, त्यानंतर फॉर सेम फ्रिक्वेन्सी म्हणजे जर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी सेम असतील ओपन आणि क्लोज पाईपसाठी तर L ओपन इक्वल टू काय येईल 2 × L क्लोज्ड. L ओपन इक्वल टू काय येईल 2 × L क्लोज्ड. त्यानंतर नेक्स्ट फॉर्म्युला आहे इक्वेशन ऑफ अ प्लेन प्रोग्रेसिव्ह वेव्ह. इक्वेशन ऑफ प्लेन प्रोग्रेसिव्ह वेव्ह y इक्वल टू a sin ωt ± kx ± φ0. ओके, इथं ओमेगा काय आहे बघा, अँग्युलर फ्रिक्वेन्सी, के म्हणजे आहे प्रोपॅगेशन कॉन्स्टंट. त्यानंतर वेव्ह स्पीड v फाइंड आउट करायचे v, तर vचा शॉर्टकट फॉर्म्युला लक्षात ठेवायचा ω/k. v कसा काढायचा ω/k करायचं. लॅम्बडा इक्वल टू कसा येणार 2π/ कोएफिशियंट ऑफ x. बघा इथं जे इक्वेशन दिलं आहे ना त्याच्यावरून त्यांनी सांगितलं आहे. ओके, म्हणजे v कसा काढाल तर कोएफिशियंट ऑफ t/ कोएफिशियंट ऑफ x. टीचा कोएफिशियंट डिवायडेड बाय कोणाचा कोएफिशियंट एक्सचा कोएफिशियंट, म्हणजेच ω/k करायचं. जर लॅम्बडा काढायचा असेल तर 2π/ कोएफिशियंट ऑफ x करायचं. टी काढायचा असेल तर 2π/ कोएफिशियंट ऑफ t करायचं आणि फ्रिक्वेन्सी n काढायची असेल तर कोएफिशियंट ऑफ t/2π. ओके, त्यांनी हे कोएफिशियंट जे यूज केलेत ते याच्यातले यूज केलेत. टीचा कोएफिशियंट आहे ओमेगा आणि एक्सचं कोएफिशियंट आहे के. ओके, त्या प्रकारे इथं यूज केलेले आहेत. VP मॅक्स म्हणजे वेलॉसिटी पीथ/टोनची मॅक्झिमम कशी मिळते आपल्याला तर a ω, मॅक्झिमम वेलॉसिटी असते a ओमेगा आहे 2πn म्हणजेच 2π/t. त्यानंतर इफ द साइन बिटवीन t अँड x इन टर्म्स इज निगेटिव्ह देन वेव्ह इज प्रोपॅगेटिंग इन पॉझिटिव्ह ॲक्सिस. लक्षात ठेवा, मधलं साईन ब्रॅकेटमध्ये जे साईन आहे मधलं साईन जर पॉझिटिव्ह आहे तर वेव्ह चालली आहे निगेटिव्ह डायरेक्शनमध्ये आणि मधलं साईन जर निगेटिव्ह आहे तर वेव्ह चाललेली आहे पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये. ओके, त्यानंतर आर्ग्युमेंट ऑफ साइन ऑर कॉस फंक्शन इज रिप्रेझेंटेड बाय फेज. म्हणजे ब्रॅकेटमध्ये साईनच्या पुढे आणि कॉसच्या पुढे sin ωt - kx कॉस ωt - kx असं दिलेलं असतं. म्हणजे साईनच्या पुढे ब्रॅकेटमध्ये जे दिलं आहे किंवा कॉसच्या पुढे ब्रॅकेटमध्ये जे दिलं आहे ती म्हणजे काय असते फेज असते. ओके, म्हणजे ωt - kx ही काय आहे इथे फेज आहे. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत काही एक्झाम्पल्स. ओके, नेक्स्ट आता बघा फर्स्ट एक्झाम्पल, an organ pipe open at both ends vibrate with frequency n which is its xth overtone. When one end of the pipe is closed it vibrates with frequency capital N which is its yth overtone. Then capital N is. आता इथे लक्षात ठेवा हे जे एक्झाम्पल्स मी इथे घेते आहे हे सगळे प्रिव्हियस इयर म्हणजे लास्ट इयर 2019चे एक्झाम्पल्स आहेत. ऑनलाईन आपली जी CET झालेली होती त्यातले एक्झाम्पल्स आहेत. बघा, ऑर्गन पाईप ही ओपन आहे बोथ एंडला, व्हायब्रेट विथ फ्रिक्वेन्सी n विच इज इट्स एक्स्थ ओव्हरटोन. ओके, मग जर पाईप दोन्ही साईडला ओपन असेल तर ती फॉर ओपन पाईप असं आपण म्हणूया. फ्रिक्वेन्सी n इज इक्वल टू काय सांगितलं आहे x+1 इंटू काय लिहिलं आहे आपण n0 ओपन. लक्षात ठेवा इथे n0 म्हणजे काय असेल फंडामेंटल फ्रिक्वेन्सी कोणाची ओपन पाईपची. आता आपल्याला माहिती आहे की ओपन पाईप असेल तर तिच्यासाठी फॉर्म्युला काय असतो त्याच्यामध्ये सगळे हार्मोनिक प्रेझेंट असतात आणि मग फ्रिक्वेन्सी ऑफ पीथ ओव्हरटोन आपण कशी काढतो तर NP = p+1 × n करतो. मग सेम तसंच
एन एक्स इज इक्वल टू काय आहे तर एक्स प्लस 1 इंटू एन, आणि इथं एन म्हणजे आपण घेतला आहे एन नॉट म्हणजे काय फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. ओके, जर पाईप एका साईडला क्लोज असेल तर तिची फ्रिक्वेन्सी कॅपिटल एन आहे असं सांगितलं आहे. मग आपण इथे वायथ ओव्हरटोन सांगितलेलं आहे. मग फ्रिक्वेन्सी ऑफ वायथ ओव्हरटोन फॉर द क्लोज पाईप कशी काढायची बघा, 2p+1 इंटू एन असा त्याचा फॉर्म्युला आहे, 2p+1 इंटू एन. आता इथे पीथ ओव्हरटोन म्हणजे कितवा ओव्हरटोन आहे वायथ ओव्हरटोन, म्हणजे 2p+1च्या ऐवजी 2y+1 इंटू एन क्लोज असं येणार, आणि त्याची फ्रिक्वेन्सी आहे कॅपिटल एन. पण आपल्याला माहिती आहे की फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ओपन पाईपसाठीची आहे ती कशी काढली जाईल तर 2 इंटू फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ द क्लोज पाईप. ओके, म्हणजे एन नॉट ओपन इज इक्वल टू काय असेल 2 इंटू एन नॉट क्लोज. ओके, तर मग आता जर तुम्ही सिम्बॉल टाकले याच्यामध्ये, एन नॉट ओपनचा सिम्बॉल आहे स्मॉल एन आणि एन नॉट क्लोज 2 इंटू एन नॉट क्लोज असं जर आपण घेतलं, आणि हे जे दोन इक्वेशन्स आत्ता आपण बघतोय वर स्मॉल एन आणि कॅपिटल एन यांचे, यांचा जर रेशो घेतला तर कॅपिटल एन अपॉन स्मॉल एन आन्सर काय येईल 2y+1 इंटू एन नॉट क्लोज अपॉन x+1 इंटू एन नॉट ओपन, आणि मग आपल्याला फायनल आन्सर मिळेल कॅपिटल एन अपॉन स्मॉल एन इज इक्वल टू 2y+1 अपॉन 2 इंटू x+1, 2y+1 अपॉन 2 इंटू x+1. नेक्स्ट सेकंड एक्झाम्पल बघायचं आहे आपल्याला. द एंड करेक्शन फॉर अ पाईप क्लोज्ड ॲट वन एंड इज E1 अँड फॉर ओपन पाईप इट इज E2. E1 हे एंड करेक्शन कोणासाठी आहे तर जी पाईप एका साईडला क्लोज आहे तिच्यासाठी. जर पाईप दोन्ही साईडला ओपन असेल तर एंड करेक्शन किती आहे E2 आहे, आणि रेशो E1 अपॉन E2 हा काढायचा आहे आपल्याला. ओके, तर आता E1 कसं काढायचं, इथं पाईप जर ओपन असेल पाईप जर कशी आहे क्लोज आहे एका साईडला आणि एका साईडला ओपन आहे, तर अशा केसमध्ये एंड करेक्शनचा फॉर्म्युला असतो N2L2 मायनस N1L1 अपॉन N1 - N2. जर पाईप ही दोन्ही साईडला ओपन असेल तर तिचा काय असणार फॉर्म्युला N2L2 मायनस N1L1 अपॉन 2 इंटू N1 - N2. आणि मग जर तुम्ही E1 अपॉन E2 केलं तर आपल्याला आन्सर किती मिळेल बघा 2 हे आन्सर मिळेल. ओके, त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल बघायचं आपल्याला. अ पाईप ओपन ॲट बोथ एंड अँड अ पाईप क्लोज ॲट वन एंड हॅव सेम लेंथ. द रेशो ऑफ फ्रिक्वेन्सीज ऑफ देअर पीथ ओव्हरटोन इज. मला सांगा जर पाईप ओपन असेल दोन्ही साईडला तर तिची पीथ ओव्हरटोनची फ्रिक्वेन्सी ही कशी लिहिली जाईल P+1 इंटू एन केलं जाईल, म्हणजे एन नॉट इक्वल टू काय असणार P+1 इंटू एन. आणि NC म्हणजे क्लोज पाईपसाठी पीथ ओव्हरटोनची फ्रिक्वेन्सी कशी लिहिली जाईल 2p+1 इंटू एन. पण तुम्हाला काय सांगितलं आहे की दोघांच्या लेंथ कशा आहेत तर सेम लेंथ आहेत, दोघांच्या लेंथ कशा आहेत सेम लेंथ आहेत. मग एन नॉट अपॉन NC केलं तर आन्सर काय येईल बघा P+1 अपॉन 2p+1, P+1 अपॉन 2p+1. त्यानंतर नेक्स्ट बघायचं आहे आपल्याला. फाइंड द रॉंग स्टेटमेंट फ्रॉम द फॉलोइंग अबाउट द इक्वेशन ऑफ स्टेशनरी वेव्ह गिवन बाय y इक्वल टू 0.04 cos πx sin 50 πt. ओके, आता इथं स्टेशनरी वेव्हसाठी व्हेलॉसिटी, ॲम्प्लिट्यूड, टाईम पिरियड, वेव्हलेंथ असे 4 ऑप्शन आहेत आणि त्यातला तुम्हाला रॉंग ऑप्शन कोणता आहे तो सर्च करायचा आहे. आता हे जे तुम्हाला गिव्हन इक्वेशन आहे ते स्टेशनरी वेव्हच्या स्टँडर्ड इक्वेशनसोबत जर कम्पेअर केलं, स्टँडर्ड इक्वेशन काय तर y इक्वल टू 2a cos kx sin ωt असं स्टँडर्ड इक्वेशन आहे. ओके, तर मग याच्यासोबत गिव्हन इक्वेशन कम्पेअर केलं. गिव्हन इक्वेशन काय आहे तर y इक्वल टू 0.04 cos πx sin 50 πt. जर आता इथं दिलेले 2 इक्वेशन आपण कम्पेअर केले तर काय लक्षात येईल आपल्या 2a इक्वल टू किती आहे 0.04, k इक्वल टू किती आहे पाय आणि ओमेगा इक्वल टू किती आहे 50 पाय. मग याचा अर्थ k इक्वल टू पाय आहे. के म्हणजे काय असतो तर 2π अपॉन लॅम्बडा असतो, म्हणजे 2π अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू पाय येतं आहे. याचा अर्थ लॅम्बडा किती आला 2 मीटर, म्हणजे वेवलेंथ किती आली 2 मीटर. म्हणजे आपल्याला वेवलेंथ 2 मीटर डी ऑप्शनमध्ये गिवन आहे बघा, म्हणजे तो ऑप्शन कसा आहे करेक्ट आहे. त्यानंतर आता आपण ॲम्प्लिट्यूड फाइंड आउट करूया. 2a इक्वल टू किती येईल कंपॅरिझन केल्यावर 0.04. मग a इक्वल टू किती असेल तर 0.04 अपॉन 2 असेल.
म्हणजेच किती 0.02 मीटर असेल. म्हणजे ॲम्प्लिट्यूड किती आहे 0.02 मीटर. मग ऑप्शन बघा, ऑप्शन सीमध्ये ॲम्प्लिट्यूड इज इक्वल टू 0.02 मीटर आहे, म्हणजे ऑप्शन सी सुद्धा करेक्ट ऑप्शन आहे. आता व्ही काढायची आपल्याला. व्ही इक्वल टू फॉर्म्युला आहे ओमेगा अपॉन के. ओमेगा काय आहे बघा 50 पाय आणि के किती आहे पाय. मग 50 पाय अपॉन पाय केलं तर ॲन्सर किती येईल बघा 50 मीटर पर सेकंड. म्हणजे व्हेलॉसिटी 50 मीटर पर सेकंड हा पण ऑप्शन ए करेक्ट आहे. मग आता आपल्याला टाईम पिरियड काढला पाहिजे. टी इक्वल टू फॉर्म्युला आहे 2 पाय अपॉन ओमेगा, म्हणजेच 2 पाय अपॉन ओमेगा आहे 50 पाय. 2 पाय अपॉन 50 पाय ॲन्सर किती येईल 0.04 सेकंड. पण टाईम पिरियड आपल्याला ऑप्शनमध्ये दिला आहे किती 0.02 सेकंड. म्हणजे ऑप्शन कसं आहे रॉंग आहे, कारण करेक्ट ॲन्सर आहे टी इक्वल टू 0.04 सेकंड. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल बघा 5th. अ स्ट्रेच्ड वायर ऑफ लेंथ 260 सेंटीमीटर इज सेट इनटू व्हायब्रेशन्स. It is divided into 3 segments whose frequencies are in the ratio 2:3:4. Their lengths must be. काय सांगितलं आहे बघा अ स्ट्रेच्ड वायर ऑफ लेंथ 260 सेंटीमीटर. वायरची लेंथ किती आहे टोटल लेंथ 260 सेंटीमीटर. किती सेगमेंटमध्ये डिवाइड केली 3 सेगमेंटमध्ये आणि फ्रिक्वेन्सीचा रेशो किती आहे 2:3:4 आहे. तर त्यांच्या लेंथ काय असतील असा क्वेश्चन आहे. बघा त्यांच्या लेंथ ज्या आहेत त्या करस्पॉन्डिंग लेंथ आपण L1 L2 आणि L3 आहेत असं अज्युम केलं तर L1 प्लस L2 प्लस L3 ह्या टोटल सगळ्या लेंथची ॲडिशन किती होईल बघा 260 सेंटीमीटर. L1 प्लस L2 प्लस L3 इज इक्वल टू 260 सेंटीमीटर. आता लेंथ इज इक्वल टू L इक्वल टू काय केलं आपण C अपॉन. आता इथे बघा L1 कसा काढायचा तर C अपॉन 2 करायचं. L2 कसा काढायचा C अपॉन 3. L3 कसा काढायचा C अपॉन 4. ओके. मग आता याच्यामध्ये L1च्या जागी जर C/2 टाकला, L2च्या जागी C/3, L3च्या जागी C/4 अशा व्हॅल्यूज टाकल्या तर रिलेशन काय येईल बघा C इंटू ब्रॅकेट 1/2 प्लस 1/3 प्लस 1/4 इज इक्वल टू 260. मग याच्यावरून तुम्ही जर C फाइंड आउट केला तर C इक्वल टू काय येईल बघा 240. C इक्वल टू येईल 240. ओके. मग आता L1 कसा काढला C/2 केलं 240 अपॉन 2 म्हणजेच ॲन्सर किती आलं 120 सेंटीमीटर. L2 कसा काढायचा C/3 म्हणजेच 260 अपॉन 3 240 अपॉन 3 ॲन्सर किती येईल बघा 80 सेंटीमीटर. त्यानंतर L3 काढायचा कसा C/4 म्हणजे 240 अपॉन 4 ॲन्सर किती आलं 60 सेंटीमीटर. म्हणजे L1 L2 आणि L3 ह्या किती मिळाल्या आपल्याला 120 80 आणि 60. ऑप्शन ए हा करेक्ट ऑप्शन असेल. ओके. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल बघायचं आहे. 2 open pipes of different lengths and of the same diameter in which air column vibrates with fundamental frequencies N1 and N2 respectively. When both pipes are joined to form a single pipe, its fundamental frequency will be. काय सांगितलं आहे तर 2 ओपन पाईप डिफरंट आहेत, लेंथ त्यांच्या सेम आहेत डिफरंट आहेत आणि सेम काय आहे त्यांचा डायमीटर. लेंथ डिफरंट असलेल्या आणि डायमीटर सेम असलेल्या अशा 2 जे एअर कॉलम आहेत म्हणजे 2 ओपन पाईप आहेत त्यांना तुम्ही काय केलं जॉईन केलं आणि एका पाईपची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे N1 दुसऱ्याची आहे N2 आणि जॉईन केल्यानंतर जी मोठी पाईप एकच तयार होईल तिची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी तुम्हाला विचारली आहे. तर ती कशी काढायची बघा. फर्स्ट पाईप आहे तिची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे N1. N1 कसा काढायचा तर V/2L1 कारण पाईप कशी आहे ओपन आहे दोन्ही साईडला म्हणजे N1 इक्वल टू असेल V/2L1. L1 कसा काढाल मग V/2N1. त्यानंतर N2 इक्वल टू काय असेल V/2L2 असेल. मग L2 कसा काढायचा V/2N2. त्यानंतर N इक्वल टू फॉर्म्युला काय असेल V/2 इंटू L1 प्लस L2. आता इथं N जो घेतला आहे तो N म्हणजे काय तर ज्या वेळेस 2 पाईप ह्या एकमेकांना जॉईन केल्या जातील त्यावेळेस नवीन जी पाईप तयार होईल तिची फ्रिक्वेन्सी काय असेल N. कशी काढायची तर V/2 इंटू त्या पाईपची लेंथ. त्या पाईपची टोटल लेंथ कशी काढली तर L1 प्लस L2 केलं. मग N इज इक्वल टू काय असेल V/2 इंटू L1 प्लस L2. मग या इक्वेशनमध्ये L1ची व्हॅल्यू V/2N1 टाकली
आणि L2ची व्हॅल्यू V/2N2 टाकली तर आपल्याला आन्सर काय मिळेल बघा, N1N2/N1+N2, N1N2/N1+N2. नेक्स्ट बघायचं एक्झाम्पल. अ पाईप क्लोज ॲट वन एंड हॅज लेंथ 83 cm. The number of possible natural oscillations of air column whose frequencies lie below 1000 Hz are. काय सांगितलं बघा, पाईप कशी आहे, एका साईडला क्लोज एंड आहे आणि त्याची लेंथ L किती सांगितली आपल्याला, 83 cm. ओके, 83 cm म्हणजेच किती मीटर, तर 0.83 मीटर. त्यानंतर वेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर V किती आहे बघा, 332 मीटर/सेकंड. आता पाईप ही एका साईडला क्लोज आहे, मग त्याची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी N0 कशी काढायची, तर V/4L करायचं. म्हणजेच V किती आहे, 332 आहे, डिवायडेड बाय 4 × 0.83. म्हणजे गिव्हन डेटाचा यूज करून आपण फाइंड आउट केली फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी किती मिळाली आपल्याला, 100 Hz. ओके, आता जसं आपण इथं म्हणतो आहे की त्यांनी काय सांगितलं आहे बघा, की द नंबर ऑफ पॉसिबल नॅचरल ऑसिलेशन्स ऑफ एअर कॉलम हुज फ्रिक्वेन्सीज लाय बिलो 1000 Hz. म्हणजे 1000 Hzपेक्षा लहान असणाऱ्या किती हार्मोनिक्स किंवा किती नॅचरल फ्रिक्वेन्सीज या आपल्याला इथे बघायला मिळतील. ओके, तर याच्यामध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी पहिल्यांदा काढली, V/4L केलं, आन्सर किती मिळालं, 100 Hz. म्हणजे 100 to 1000 या रेंजमध्ये किती फ्रिक्वेन्सीज असतील असं आपल्याला विचारलं आहे. 100 ही फंडामेंटल पहिली फ्रिक्वेन्सी असेल. जर पाईप ही एका साईडला क्लोज असेल तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त ऑड फ्रिक्वेन्सीज येणार. म्हणजे 100 झाल्यानंतर 200 येणार का, नाही येणार. काय येणार मग, 300 येणार. 400 येणार का, नाही येणार. मग पुढचा कोणता असेल, 500. म्हणजे 100, 300, 500, 700 आणि 900 या फ्रिक्वेन्सीज 1000पेक्षा स्मॉल आल्या. म्हणजे किती आल्या, 100 पासून 900पर्यंत अशा टोटल किती आल्या बघा, इथे 5 फ्रिक्वेन्सीज आल्या. ओके, म्हणजे नंबर ऑफ पॉसिबल फ्रिक्वेन्सीज किती आल्या, 5. ओके, त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल बघा. 2 strings A and B ऑफ द सेम मटेरियल सेम आहे आणि स्ट्रेच केल्या त्या सेम टेन्शन. ओके, म्हणजे T कॉन्स्टंट आहे, मटेरियल सेम म्हणजे डेन्सिटी कॉन्स्टंट आहे. रेडियस ऑफ द स्ट्रिंग A इज डबल द रेडियस ऑफ स्ट्रिंग B. म्हणजे RA = काय सांगितलं आहे, 2RB. आणि काय सांगितलं आहे बघा पुढे, ट्रान्सवर्स वेव ट्रॅव्हल्स ऑन स्ट्रिंग A विथ स्पीड VA ऑन स्ट्रिंग B विथ स्पीड VB, देन VA/VB विल बी. आता आपल्याला माहिती आहे की V = काय असतं, √T/m असतं. मग जर तुम्ही हे पुढं बघितलं, सॉल्व केलं तर काय येईल, T/mच्या ऐवजी तुम्ही m म्हणजे काय, इथं लिनियर मास डेन्सिटी आहे. म्हणजे स्मॉल m म्हणजे काय, तर मास अपॉन लेंथ आहे. आता हे जर तुम्ही सॉल्व केलं तर इक्वल टू पुढे काय येईल बघा, √T/πr² असं येईल. मग पुढे r² रूट काय येईल, r येईल. मग फॉर्म्युला येईल 1/r √T/π. इथे पायची व्हॅल्यू कशी आहे, कॉन्स्टंट. T आणि रो हे दोन्ही पण कसे आहेत, कॉन्स्टंट आहेत. मग Vचं rशी प्रपोर्शन कसं आलं, इनवर्स. म्हणजे VA/VB = काय आलं पाहिजे, RB/RA. आणि आपल्याला सांगितलं आहे की RA = 2RB आहे. म्हणजे RB/RA किती आला, 1/2. म्हणजेच VA/VB किती आला, 1/2. ओके, त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघणार आहोत. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. इन मेल्डेज एक्सपेरिमेंट द स्ट्रिंग व्हायब्रेट इन 4 लूप्स व्हेन a 50 gram weight is placed in a pan of weight 15 gram. To make the string to vibrate in 6 loops, the weight that has to be removed from the pan will be. काय सांगितलं आहे, कोणता एक्सपेरिमेंट आहे, मेल्डेज एक्सपेरिमेंट आहे. याच्यामध्ये किती लूप्स आहेत, पीची व्हॅल्यू किती आहे, 4. 50 ग्रॅम वेट इज प्लेस्ड इन पॅन. पॅनमध्ये वेट किती ठेवलं, 50 ग्रॅम. पॅनचं वेट किती, 15 ग्रॅम. म्हणजे टोटल वेट किती झालं, पॅनचं प्लस त्याच्यामध्ये असणारं असं टोटल वेट किती झालं, 65 ग्रॅम झालं. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की TP² = काय असतं, कॉन्स्टंट असतं. ओके, म्हणजे T1/T2 = काय येणार, P2² T1 किती आहे, 50 + 15 म्हणजेच किती आले, 65. T2 काढायचा आहे, मग T2 तसाच ठेवला, इक्वल टू
पहिल्यांदा लूप्स किती आहेत बघा 4 आणि आता लूप्स किती आहेत 6. म्हणजे P2 किती आहे 6, P1 किती आहे 4. व्हॅल्यूज टाकल्या आन्सर किती येईल बघा. T2 इज इक्वल टू 29 ग्रॅम. 29 ग्रॅम म्हणजेच किती के जी तर 0.0029 kg वेट. ओके. अशा प्रकारे आपण आज कोणता टॉपिक पाहिलेला आहे बघा स्टेशनरी वेव्ज.